Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. पण 28 तारखेर आमचे नॅशनल लीडर आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आमचे होम मिनिस्टर अमित शाहजी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी हांच्यांनी ऑलरेडी 28 तारीख कन्फर्म केल्ले आसा. ताका लागून 28 तारखेर 11 शपथविधी सोहळा हो श्यामाप्रसाद स्टेडियमाचेर जातलो आणि ह्या सोहळ्याक आमचे राष्ट्रीय नेतृत्व सुद्धा गोंयांत येवपाचें आसा. आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आमचे होम मिनिस्टर अमित शाहजी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष JP नड्डाजी आणि पार्टीचे वेगवेगळे वरिष्ठ नेता, माजी मुख्यमंत्री, पार्टीचे ऑफिस बेरर, पार्टीचे महामंत्री असे सगळेच जाण मोठ्या संख्येन गोंयांत येवपाचे आसात. आणि हाच्या व्यतिरिक्त सुद्धा वेगवेगळे स्टेटीतले चीफ मिनिस्टर हे सुद्धा त्या हाच्या भितर शपथविधी सोहळ्या भितर येतले. आमचे मध्य प्रदेशचे चीफ मिनिस्टर शिवराज सिंग चौहान जे आसात, जयराम ठाकूर मुख्यमंत्री हिमाचल प्रदेश, हिमंत बिस्वा आसामचे मुख्यमंत्री, मागीर बसवराज बोम्माई कर्नाटकचे मुख्यमंत्री, भूपेंद्र पटेल गुजरातचे मुख्यमंत्री, वाई पैठण हे नागालँडचे उपमुख्यमंत्री आणि त्याच्या व्यतिरिक्त आता नवनिर्वाचित उत्तराखंड, मणिपूर आणि उत्तर प्रदेश यांचोय शपथविधी सोहळा तोपर्यंत जातलो आणि कदाचित ते सुद्धा मुख्यमंत्री गोंया भितर येवपाक शकतात. आफ्टर शपथविधी सोहळ्यानंतर बऱ्याचशा राज्या भितर, कारण इतल्या मोठ्या संख्येन गोंयकार येतात आणि प्रत्येकाक अपेक्षा असता की पंतप्रधानान उलोवचें वगैरे म्हणून, आणि त्यामुळे ते उलयतले काय कितें ह्या संदर्भातले कन्फर्मेशन अजून येवना. आसपाकूय शकता. ताका लागून आमी सरकार ऑर्गनायज जरी केलो असेल जाल्यार मोठ्या प्रमाणात लोक येतले आणि त्यामुळे आमी व्यवस्था म्हणून आमचे काय कार्यकर्ते असत कोऑर्डिनेट करपाक लागून आमी एअरपोर्टार वयल्यान तांकां हाडपाक आसत.